नमस्कार। आता आपण करणार आहोत पालक पनीरची भाजी। त्यासाठी आपण एक गड्डी पालक स्वच्छ करून धुवून घेतलेला आहे। आता आपण तो उकडून घ्यायचा आहे। आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात पाणी घ्यायचं आहे। एक भांड पाणी घातलेलं आहे। आपण पालक ज्याप्रमाणे असेल त्या प्रमाणात पाणी ठेवायचे टाकायला। पाणी उकळलेलं आहे। आता आपण त्यात पालक घालणार आहोत आणि 1 ते 2 मिनिटे ठेवून लगेच काढून घेणार आहोत। हा पालक आता शिजलेला आहे। 1 ते 2 मिनिटात जास्तीत जास्त ठेवायचा आहे, नाहीतर त्याचा रंग चेंज होईल। आता आपण तो काढून घेऊया एका प्लेटमध्ये। आता आपण ते काढून एका प्लेटमध्ये थंड व्हायला ठेवायचं आहे। आपल्याला पालक वाटून घ्यायचा आहे। याचप्रमाणे आपण सगळा पालक उकडून घेणार आहोत। चवीसाठी मीठ, हळद, 1 चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे क्रीम। वाटण्यासाठी 1 मोठा कांदा, 4 लसणाच्या पाकळ्या, आलं, 3 मिरच्या, 1-2-3 काजू, 1 मोठा टोमॅटो आणि 1 चमचा जिरं। आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, तीच कढई घेतलेली आहे। त्यात 1 चमचा तेल घालणार आहोत। जिरं, लसूण, आलं, मिरच्या थोडंसं फ्राय करून घ्यायचं। लगेच कांदा घालायचा। कांदा थोडा मऊ होईपर्यंत होऊ द्यायचा। कांदा मऊ झालेला आहे। आता याच्यात टोमॅटो पण थोडा परतून घ्यायचा। टोमॅटो थोडा परतला आहे। आता काजू घालणार आहोत। परत 1 मिनिट परतून घ्यायचं। थोडं गार करून आपल्याला हे वाटून घ्यायचं। हे आता थंड झालेलं आहे। आपण ते मिक्सरमधनं वाटून घेऊया। पालक पनीर मधला सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे पनीर। ते आपण बाजारातून आणल्यावर धुवून घेऊन असे क्यूब्स करून घेतलेले। आता ते आपण थोड्याशा बटरवर परतून घेणार आहोत। आपण ज्या कढईत वाटण करून घेतलेलं आहे त्याच कढईत बटर टाकलेलं आहे। थोडंसं आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता आपण। बटर वितळलेलं आहे। आता पनीरचे तुकडे आपण याच्यात घालणार आहोत। आवडीप्रमाणे तुकडे लहान मोठे करून घेऊ शकता आपण। हे आपण 1 वाटी पनीर घेतलेलं आहे। पनीर जेव्हा आपण तळून घेणार असतो तेव्हा ते सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर सगळं करपून जाईल आपल्या एक साईडने। आता रंग थोडा बदललेला आहे आपल्या पनीरचा। आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये। आता हे मिक्सचर सगळं वाटून झालेलं आहे। आता आपण फोडणी घालूया। आपण जे पनीर तळून घेतलेलं आहे ते उरलेलं बटर आणि तेल राहिलेलं आहे त्याच्यातच आपण आता हे घालणार आहोत। वाटण आणि थोडं परतून घेणार आहोत।
हे थोडं परतून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पालक वाटून घ्यायचा आहे. हा आपण जो ब्लँच करून घेतलेला पालक आहे तो याच्यात घालून मिक्सरमध्ये घालून वाटून घेणार आहोत. या पालकासोबतच आपण थोडी कोथिंबीरही वाटून घेणार आहोत. पालक आणि कोथिंबीर वाटून झालेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घातल्यानंतर हळद, धणे पावडर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पालकाची पेस्ट, ही सुद्धा व्यवस्थित मिक्स करायची. ज्यांना हिरव्या मिरच्या नको असतील त्याच्यात घातलेल्या त्यांनी लाल तिखट घातलं तरी हरकत नाहीये. मिरचीची टेस्ट एक छान येते, जी हॉटेलमध्ये आपण खातो भाजी तशी असते. व्यवस्थित मिक्स झालेले आहे आता सगळं. आता गरम मसाला घालणार आहोत. गरम मसाला नेहमी शेवटी घालायचा असतो जेणेकरून त्याचा वास राहतो. हे पनीर जे आपण तळून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, जेणेकरून पनीरला सगळं मसाले लागतील याच्यातले. पनीर घातल्यानंतर 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता आपण क्रीम घालणार आहोत. क्रीममुळे जो पालकचा उग्र वास आहे तो पण निघून जाईल. क्रीममुळे एक छान थोडीशी टेस्ट छान येईल आपल्याला भाजीला, रिचनेस येतो. क्रीम घातल्यानंतर भाजी जास्त शिजवायची नाहीये. आता आपली भाजी तयार आहे. आपण ती बाउलमध्ये काढून घेऊया.